कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी खऱ्या अर्थाने ज्यांनी समाजाची सेवा करत असताना एक डॉक्टर म्हणून अतिशय उत्तम आणि चांगलं काम समाजातल्या अतिशय दुर्दम्य परिसरामध्ये जाऊन केलं असे आदरणीय डॉक्टर तात्याराव लहाने या ठिकाणी यांचा ज्यांचा सत्कार झाला ते माझे मित्र आता पत्रकार होते आता चित्रकार प्रकाश जोशी त्याचप्रमाणे मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष शरद पावळे विश्वस्त मान्य श्री किरण नाईक कार्याध्यक्ष श्री मिलिंद नष्टीकर सरचिटणीस मनसूरभाई शेख विजय जोशी त्याचप्रमाणे मुंबई मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व पदाधिकारी उपस्थित बंधूंना आणि भगिनी आज आपण ज्या पत्रकारांचा सन्मान केला त्या नवी पत्रकारांच्या कार्याची वेगवेगळी विशेषता होती. पत्रकारितेच्या बाबतीमध्ये एक लोक आता राजकारणात आरोप आणि प्रत्यारोप जे होतात आणि जे टीव्हीवर चालतात त्याला कंटाळल्यात. लोकांना काहीतरी नवीन पाहिजे असत. ॲग्रोवनच्या पत्रकारांचा सत्कार झाला. विशेषतः शेतकऱ्यांना शेतीच्या विषयात अनेक प्रकारची चांगली माहिती त्यांनी दिली. काही लोकांच्या याच्यामध्ये परिचयामध्ये विशेषतः समाजामध्ये काम करत असताना असे जे पु ल देशपांडेंनी व्यक्ती आणि वल्ली असं जसं वर्णन केलंय तशा प्रकारच्या काही लोकांच्या कार्यावर प्रकाश पाडणारी त्यांची पत्रकारिता होती. पत्रकारिता ही वेगवेगळ्या प्रकारची आहे. पत्रकारितेमध्ये ही गोष्ट खरी आहे की आपण जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहोत, मदर ऑफ डेमोक्रेसी. आणि विशेषतः आपली लोकशाही ज्या स्टार स्तंभावर उभी आहे त्यापैकी एक लेजिस्लेटिव्ह विंग आहे, एक एक्झिक्युटिव्ह विंग आहे आणि त्याच्याचबरोबर ज्युडिशियरी आहे आणि चौथी म्हणजे मीडिया पत्रकार आहेत. आणि या चौघांच्या यशस्वी सहभागामुळेच लोकतंत्र यशस्वी झालं. मला याकरता याचं जास्त महत्व आहे कारण माझा जीवनाची सुरुवात 75 आणीबाणीपासून झाली. ज्यावेळी इमर्जन्सी लागली त्यावेळी मी 11 वर्गात होतो आणि तेव्हापासूनच इमर्जन्सीच्या ह्याच्यात काम करायला सुरुवात झाली आणि त्या इमर्जन्सीमुळेच पुढे राजकारणात जनता पार्टीमध्ये आलो आणि मग राजकारणामध्ये आलो. लोकशाहीचं महत्व याचा संबंध केवळ पत्रकारितेचा लोकशाहीशी नाही आहे तर याचा संबंध नॉलेजशी आहे. आणि नॉलेज जे आहे ज्ञान त्याचं ट्रान्सफॉर्मेशन हे सामान्य माणसापर्यंत नेण्यामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका पत्रकारांची आहे. ज्या ज्या चांगल्या गोष्टी घडतात, ज्या ज्या लोकांनी चांगलं काम केलेलं आहे, जे जे लोक समाजाकरता आदर्श आहे, लोकोपयोगी आहेत, समाजोपयोगी आहेत, त्यांच्याबद्दलची माहिती योग्य प्रकारे लिहून ती लोकांपर्यंत पोहोचवणं हे खरं म्हणजे खूप मोठं काम आहे. आणि या कामामध्ये ज्ञात अज्ञात असे अनेक लोक आहेत की जे आज देखील समाजात उत्तम आणि चांगलं काम करत आहेत पण त्या सगळ्यांची माहिती नाही आहे. आणि ही माहिती जी आहे ही पत्रकाराच्या लेखणीमधून त्या माणसाचं जीवनचरित्र ज्यावेळी प्रकाशित होतं तेव्हा त्याचं व्यक्तित्व लोकांपर्यंत पोहोचत असतं. दुसरी महत्वाची गोष्ट आहे ज्याचा मला विशेष रूपाने माझा आग्रह आहे आणि ती म्हणजे भविष्य जे आहे त्या सगळ्या भविष्याचा संबंध नॉलेजशी आहे, ज्ञानाशी आहे. आणि ज्ञानाचा संबंध जो आहे ते ट्रान्सफॉर्मेशन होण्याकरता त्याचं कम्युनिकेशन कसं आहे याच्याशी आहे. इनोव्हेशन, एंटरप्रिनरशिप, सायन्स, टेक्नॉलॉजी, रिसर्च, स्किल, सक्सेसफुल प्रॅक्टिसेस याला आपण नॉलेज म्हणतो. आणि कन्व्हर्शन ऑफ नॉलेज इन टू वेल्थ हे आपलं भविष्य असेल तर हे नॉलेज एका व्यक्तीजवळ आहे ते त्याच्या फिक्स डिपॉझिट वॉल्टमध्ये डिपॉझिट असेल तो उपयोगाचं नाही आहे. ते नॉलेज त्याच्यापासून घेऊन योग्य प्रकारे प्रेझेंट करून लोकांपर्यंत पोहोचवणं, त्याचं ट्रान्सफॉर्मेशन करणं हे अतिशय उत्तम रीतीने काम पत्रकार करतात आणि हेच पत्रकारितेचं सगळ्यात मोठं काम आहे. एक माणूस चांगला आहे, एक आमच्याकडे शेतकऱ्यांच्या मध्ये एका शेतकऱ्याला 110 टन ऊस झाला आहे. त्याच्यानंतर मी आमच्या इथल्या एका पत्रकाराला विदर्भात ऊस रडवं कठीण होतं, मी त्याला म्हटलं तू तिथे जा.
आणि याची मुलाखत घेऊन त्याचं पूर्ण एकंदर सगळं त्यांनी कसं काम केलं हे नीट प्रकारे जर तुम्ही प्रकाशित केलं तर म्हणजे यांनी काय होईल. म्हणलं यांनी असं होईल की या एका माणसाने जो यशस्वी झालेला आहे हे जेव्हा हजार लोक वाचतील तेव्हा त्यांना असं वाटेल की मी देखील याच्या प्रकारे यशस्वी होऊ शकतो. हा आत्मविश्वास त्या माणसाने एकाने केलेलं काम पण हजार लोकांमध्ये निर्माण करणारा आत्मविश्वास तुम्ही करू शकता. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या समाजात खरं म्हणजे आपल्या सगळ्यांच्या जीवनात येतात. मी नेहमी गमतीने म्हणतो की ज्यांना मुंबईमध्ये असताना मला अनेक लोकांबरोबर काम करण्याची संधी मिळाली. प्रकाश जोशी त्यावेळी विधान परिषद कुलपती शेवटपर्यंत बसून राहायचे आणि पत्रकाराला हे बंधन होत आम्ही उठून निघून जायचो पण त्यांना शेवटचा वक्ता बोलेपर्यंत बसावं लागायचं. म्हणजे आवडो किंवा न आवडो प्रत्येकाचं औषध घेतलंच पाहिजे त्यामुळे शेवटपर्यंत बसून राहायचे कारण शेवटी हे एक मिशन आहे एक व्रत आहे. पण या सगळ्याच्या मध्ये एक गोष्ट खरी आहे की या सगळ्यामध्ये व्रतस्थ रूपाने मिशन रूपाने काम करणारे असे काही पत्रकार आहेत आणि जे दे आर लॉयल टू देअर प्रोफेशन आणि म्हणून आपल्या अतिशय कठीण परिस्थितीमध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये आज पत्रकारितेचं कर्तव्य बजावत असताना अनेक संकटाचा सामना करावा लागतो. विशेषतः सत्य लिहिण्याची किंमत मोजावी लागते कारण सत्य जे असतं ते लोकांना प्रिय नसतं कारण सत्य मागितल्यानंतर लोकांमध्ये नाराजी वाढते आणि नाराजी वाढल्यानंतर स्वाभाविकपणे त्याची प्रतिक्रियाही पण उमटते. पण त्याची पर्वा न करता हे सत्य आपण मांडत असलं पाहिजे मांडलं पाहिजे अशा प्रकारची कमिटमेंट घेऊन व्रतस्थ रूपाने काम करणारे अनेक पत्रकार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये अशा पत्रकारांचा गौरवशाली पत्रकारांचा मोठा इतिहास आहे आणि आपण सगळेजण थोड्याफार प्रकारे त्या गौरवशाली इतिहासाचे केवळ साक्षीदार नाही आहात तर आपण देखील त्याच प्रकाराने काम करण्याचा प्रयत्न करत आहात ही अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. मला आज विशेष रूपाने या गोष्टीचा आनंद आहे की ज्या पत्रकारांचा आता मी तर 18 वर्ष महाराष्ट्रामध्ये होतो पण ते इतक्यात काही मी गेल्या 8-9 वर्षात मला मुंबईत फारसं येणंही होत नाही आणि त्यामुळे डायरेक्ट नागपूरहून दिल्ली दिल्लीहून नागपूरहून इतर वेळा देशात फिरत असतो त्याच्यामुळे स्वाभाविकपणे आज एक मी चेहरे बघत होतो पुष्कळ लोक बदललीत. त्यावेळची जी पत्रकार त्यातली बरेचशी निवृत्त झालीत काही आहेत काही नाही आहेत परंतु आज देखील महाराष्ट्रामध्ये नवीन जनरेशनमध्ये पत्रकारांनी एक गुणात्मक परिवर्तन आणि त्यांची इमेज निर्माण केलेली आहे. मला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही आहे पण अन्य ठिकाणी ज्या प्रकारची पत्रकारिता सध्या सुरू आहे त्या बाबतीत न बोललेलं चांगलं आणि त्यामुळे या पत्रकारितेमध्ये एक व्रतस्थ म्हणून काम करत असताना ज्यांनी अतिशय उत्तम आणि चांगलं काम केलं आता याच्यात ते जे त्यांना पत्रकारांना पुरस्कार मिळाले प्रकाश जोशींनी तर आता त्यांनी चित्रकलेमध्ये स्वतःला झोकून दिलं. मी सकाळपासून सुरुवात केली इंडियन एक्सप्रेस टाइम्स ऑफ इंडिया मी जेव्हा विधिमंडळ त्या टाइम्स ऑफ इंडियाचं काम करायचं म्हणजे या सगळ्या याच्यात काम केलंच पण त्यानंतर त्यांनी एक दिवस 25 वर्ष विधिमंडळाची पूर्ण झाली आणि त्यांच्या मनात आलं आणि त्यांनी निवृत्त झाली. मला त्यांच्या या निवृत्तीवर एक चांगली गोष्ट आठवली की सुनील गावस्कर चांगलं क्रिकेट खेळत होते आणि कलकत्त्याच्या टेस्टमध्ये त्यांनी 99 रन काढले आणि चांगला विश्वरेकॉर्ड त्यांचा झाला होता. ज्यावेळी त्यांनी रिटायरमेंट घोषित केली ते 99 रन काढल्यानंतर त्यावेळी पत्रकारांनी त्यांना प्रश्न केला की तुम्ही रिटायर्ड का होतात तुमचा फॉर्म चांगला आहे वर्ल्ड रेकॉर्ड तुम्ही करून राहिल्यात अजून चांगले रेकॉर्ड करता येतील. तेव्हा त्यांनी दिलेलं उत्तर चांगलं होतं. त्यांनी सांगितलं की लोक जेव्हा विचारतात तुम्ही का रिटायर्ड होता तेव्हा रिटायर्ड होण्यामध्ये लोक जेव्हा विचारतात तुम्ही तेव्हा रिटायर्ड होणार तेव्हा त्या रिटायर्ड होण्यात काही मजा नाही. आणि त्यामुळे प्रकाश जोशींनी आपलं आता संपूर्ण पत्रकारिता जीवनातून बाहेर येऊन त्यांनी चित्रकलेकरता आपलं संपूर्ण जीवन दिलं आणि त्याही क्षेत्रात त्यांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांच्या चित्रांना मान्यता म्हणजे जसं पत्रकारिता मन लावून केली तसं त्यांची चित्रकारिता देखील त्यांनी मन लावून केली आणि त्यातही यश मिळवलं आणि म्हणून त्यांचा आपण गौरव केला सत्कार केला हे ते पत्रकारांकरताच नाही आमच्या सगळ्यांकरता अभिमानाचा विषय आहे. आणि म्हणून जेव्हा मला कळलं तेव्हा मी त्याला सांगितलं देशमुख साहेबांनी मला फोन केला तेव्हा नक्की मी या कार्यक्रमाकरता येईल.
आज याच्यामध्ये जे मानकरी आहेत, वसंत भोसले, मिलिंद भागवत, मारुती कंदळे, प्रियदर्शनी हिंगे, बापू ठाकूर, ससो खंडाळकर, जे डी पराडकर, मोहन जाधव, एखादं नाव माझ्याकडनं चुकलं असेल तर मला माफ करा, पण जे सगळे पुरस्कारार्थी आहेत त्या सगळ्यांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, खूप खूप अभिनंदन. पत्रकारांना नावलौकिक मिळत, नाव मिळत, पण त्या प्रमाणात पैसा मिळत नाही. कारण नो फिलॉसॉफी कॅन बी टॉक्ड टू एम्प्टी स्टमक, ही गोष्ट खरी आहे, विवेकानंदांनी सांगितलं आहे. आणि त्यामुळे पत्रकारितेत आजकाल खरं म्हणजे वृत्तपत्राचा असा आहे सक्सेस स्टोरी, मोर सर्क्युलेशन मोर लॉसेस. त्यामुळे कमी सर्क्युलेशन मोर ऍडव्हर्टाइजमेंट मोर प्रॉफिट. त्याच्यामुळे ज्यांचं सर्क्युलेशन जास्त आहे त्यांना समस्या आहे, पण सर्क्युलेशन कमी आहे आणि जाहिराती जास्त आहे ते फायद्यात आहे. त्यामुळे हळूहळू पत्रकारितेच्या याच्यामध्ये स्वाभाविकपणे जेवढी स्टेबिलिटी पत्रकारांना मिळायला पाहिजे तेवढी नाही आहे. आणि म्हणून आता देशमुखांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या की पत्रकारांच्या याच्या जीवनामध्ये विशेषतः हेल्थ इन्शुरन्स, पेन्शन, बरोबर पत्रकारांकरता, कलाकारांकरता, साहित्यिकांकरता, कवींकरता, समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये एक मिशन म्हणून काम करणारे जे लोक असतात, जोपर्यंत त्यांचं काम चालतं तोपर्यंत नाव लौकिक आणि थोडा पैसा मिळतो, पण रिटायर्ड झाल्यावर त्यांचे खूप हाल होतात. त्यामुळे नक्कीच या बाबतीत त्यांनी मला सुचवलं, मी नक्की काय प्रयत्न करता येईल ते करीन. त्यांनी मुंबई गोव्याचा उल्लेख केला. आता असं आहे की कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे असणे गीत होत. मी मंत्री व्हायच्या आधीच हा रोड दिला गेला होता, पण मला कोणाला दोष द्यायचा नाही आणि कोणाची नावं घ्यायची नाही, पण काय माहिती नाही या रोडमध्ये जो कॉन्ट्रॅक्टर येतो तो दिवाळा पिटतो नाही तर डिस्क्वालिफाय. पण आता जवळपास संपत आलेला 75-80% काम झाला आहे. आणि साधारणतः मी प्रयत्न करतोय की या वर्षीच साधारण डिसेंबर एंड पर्यंत मॅक्झिमम काम पूर्ण होईल. कारण अनेक अडचणी या कामामध्ये आल्या. त्या कामामध्ये अडचणी येत असताना कोकणामध्ये अजून एक विशेषता आहे की 3 एकर जमीनचे 15 मालक आणि 15 मालक सामोपचाराने जमीन देणारा एकही मिळत नाही, त्याची आपसात टोकाची मांडणं. आणि अजूनही आहेत ती, अजून जमीन नाही मिळाली काही ठिकाणी. आणि ती सगळी जमीन मिळवणं हे एक विशेषताच आहे. आता ती जमीन जवळपास प्राप्त झालेली आहे, काही ठिकाणी थोड्या बहुत अडचणी आहेत. आणि त्यामुळे त्याच्यानंतर ठेकेदारांच्या अडचणी खूप झाल्या, बरेचसे त्याच्यात फेल झाले. आणि या ह्याच्यातून थोड्याशा अडचणी आल्या, पण आता बरेचसे प्रश्न सुटले. ती टनेल पण जवळपास आता पूर्ण झाली, मध्ये मी स्वतः पूर्ण रस्त्याची पाहणी केली, अनेक वेळा हा विषयही कोर्टात गेला. मलाही याचं वाईट वाटतं, कारण दिल्ली ते मुंबई हा 1,00,000 कोटी रुपयाचा रस्ता, हा 1,300 किलोमीटरचा हा सुरू झाला आणि आता हा डिसेंबरमध्ये पूर्ण होणार, पण कोकणातला हा छोटासा रस्ता मात्र पूर्ण करण्याकरता खूप वर्ष लागतात. परंतु नक्कीच तो रस्ता पूर्ण होईल. पण तुम्ही ज्या इतर रस्त्यांचा उल्लेख केला, मी फक्त राष्ट्रीय महामार्गाचा मंत्री. आता कोणी चांगला रस्ता केला महाराष्ट्र शासनाने तर गडकरींनी चांगला केला म्हणून लोक म्हणतात, आणि कुठल्याही रस्त्यावर गड्डे पडले तर म्हणतात गडकरींचं लक्ष द्यावं. त्यामुळे मला याची कल्पना आहे की तो रस्ता एकतर नॅशनल हायवे म्हणून माझ्याकडे वर्ग झाला किंवा सेंट्रल रोड फंड मधून, मी नक्की त्याचंही नाव लक्षात ठेवीन. एक गोष्ट मला विशेषतः आनंदानी करता वाटते की मराठी पत्रकार परिषदेचा इतिहास फार गौरव शकेल. त्याची स्थापना फार जुन्या काळात मला वाटतं लिमेंनी केली होती, काकासाहेब लिमेंनी केली होती 1939 साली. आणि त्याकरता मला एका गोष्टीचा आनंद आहे की अजूनही पण टिकून आहे. एक गोष्ट खूप कठीण आहे, आमच्या राजकारणात काम करणं सोपी या करता की 99% लोक हातवरती करतात आणि 1% लोक निर्णय करतात, पण जिथे 100% लोक विद्वान असतात तिथे काम करणं फार कठीण असत. त्यांच्यामध्ये एकवाक्यता करणं, युनॅनिमिटी करणं खूप कठीण काम आहे. परंतु आज इतक्या वर्षापासून काम करत असतानाही सातत्याने आज एवढे वर्ष ही संस्था टिकली,
लोकशाहीच्या दृष्टीने पण महत्त्वाचं आहे आणि पत्रकारांच्या दृष्टीने पण महत्त्वाचं आहे. म्हणून मला खरोखर आहे. दुसरी गोष्ट या करता आहे की आपल्यामधून जे अशा प्रकारे उत्तम पत्रकारिता म्हणून ज्यांनी वर्धस्थ चांगलं काम केलं त्यांना तुम्ही रिकग्नाइज करता, रिस्पेक्ट करता. खरं म्हणजे त्या छोट्या सर्टिफिकेटला आणि त्या पुरस्काराला तसं म्हटलं तर काय काय मोठं महत्व आहे. पण आपल्या सगळ्यांची सगळ्यात मोठी समस्या कोणती असेल तर चांगलं काम करणाऱ्या माणसाला सन्मान मिळत नाही आणि वाईट काम करणाऱ्या माणसाला शक्यतोवर शिक्षा मिळत नाही. हे समाजाचं विशेषता होत चाललं. पण चांगल्या माणसाला कुठेतरी रिकग्नाइज करणं, रिस्पेक्ट करण्याचा खूप फायदा आहे. मी महाराष्ट्रामध्ये बांधकाम मंत्री होतो त्यावेळी अलेक्झांडर, डॉक्टर अलेक्झांडर आपले गव्हर्नर होते आणि मी विश्वेश्वरा दिवशी त्यावेळी इंजिनियर्सला पुरस्कार द्यायचं ठरवलं आणि त्यावेळी तांबेसाहेब आणि देशपांडे दोन आमचे सेक्रेटरी होते आणि मी त्यांना सांगितलं की कोणाचीही शिफारस ऐकायची नाही, मी पण तुम्हाला सांगणार नाही. इंडिपेंडेंट, इम्पार्शल आणि फेअर ज्यांचे ज्यांचे पुरस्कार मिळत असे लोक तुम्ही निर्णय कॅटेगरीत निवड करा. आणि ज्यावेळी ही लिस्ट फायनल झाली त्यावेळी डॉक्टर अलेक्झांडर साहेबांना निमंत्रित करण्याकरता मी त्यांना भेटायला गेलो आणि ज्यावेळी गेलो तेव्हा डॉक्टर अलेक्झांडर साहेबांनी तांबेंना आणि देशपांडेंना एक प्रश्न विचारला की तुम्ही कशी निवड केली आहे, कोणाकोणाला पुरस्कार देणार आहे, त्यांनी सगळं प्रोसिजर सांगितलं. त्यानंतर मी दोघांच्या समोर अलेक्झांडर साहेबांना असं सांगितलं की मी याच्यामध्ये एकही कोणाची शिफारस आम्ही घेतली नाही, मी सांगितलं नाही, मलाही माहिती नाही कोणाला मिळणार. ते पूर्ण या दोघांनी टेक्निकल कमिटीचं इव्हॅल्युएशन करून हे पुरस्कार ठरवले आहेत आणि इंडिपेंडेंट, इम्पार्शल आणि फेअरली हे पुरस्कार दिले. ज्यावेळी पुरस्कार दिले गेले त्यावेळी एक चीफ इंजिनियर होते आणि त्यांना जेव्हा पुरस्कार मिळाला तर पुरस्कार घेता घेता ते एकदम त्याच्या डोळ्यात पाणी आलं, ते रडायला लागले. मला खूप आश्चर्य वाटलं. मी त्यांना घरी बोलावलं आणि त्यांना म्हटलं तुम्हाला का बरं वाईट वाटलं, तुमच्या डोळ्यात का पाणी आलं. ते म्हटलं साहेब मी अतिशय गरीब परिवारातला, दलित समाजातला एक इंजिनियर आहे, मला कधी अपेक्षा नव्हती की माझी कोणी शिफारस करणारा नव्हता, मला कोणी समर्थन करणारा नव्हता आणि मला उत्कृष्ट इंजिनियर म्हणून पुरस्कार मिळेल असं मी स्वप्नातही मला कधी वाटलं नाही, कारण माझी काही पोहोचच नाही आहे. तुमच्याशी पण मला भेटण्याची कधी संधी मिळाली नाही. मी आपलं प्रामाणिकपणे काम करत होतो पण काम करता करता माझ्या कामाची कोणी दखल घेतली याचा मला एवढा आनंद आहे की मी जॉब सॅटिस्फॅक्शन हे खूप महत्त्वाचं आहे. कदाचित पैसा मिळत नाही पण मी एखादं चांगलं काम केलंय याचा रिकग्निशन, रिस्पेक्ट आणि सपोर्ट मिळतो हा प्रत्येकाच्या आयुष्यातला आनंदाचा विषय असतो. आणि त्यामुळे तुम्ही यांना जे रिकग्नाइज करता, हा पुरस्कार देता आणि कुठेतरी त्याच्या कार्याबद्दल त्याच्या मनात एक समाधान म्हणजे चांगलं काहीतरी काम करू शकलो, अशा प्रकारे समाजामध्ये गुणात्मक काम करणारे जी निर्णय क्षेत्रातले लोक आहेत त्यांच्या कामाचं रिकग्निशन आणि रिस्पेक्ट समाजातून होणं, यातूनच समाजामध्ये गुणात्मक परिवर्तन होतं. आणि म्हणून ज्यांचे जेवढे तुम्ही पुरस्कार दिले त्या प्रत्येकाचं ज्यांनी ज्याच्याकरता दिले ते खूप महत्त्वाचं आहे. मला अतिशय आनंद आहे की तुम्ही तुमच्या या व्यवसायातल्या अशा, खरं म्हणजे हे एवढे प्रसिद्धी नाही आहे, काही लोकांची माहिती आहे काही लोकांची नाही आहे, पण नेमकं तुम्ही अध्ययन करून त्या सगळ्यांचं रिकग्निशन केलं, रिस्पेक्ट केलं आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या परिश्रमाचं कौतुक केलं याबद्दल त्यांचं तर मी अभिनंदन करतोच. पण तुम्ही यांच्याबद्दल जे काही जाणीव ठेवून हे पुरस्कार दिले देशमुख साहेब याबद्दल तुम्हाला आणि तुमच्या सहकार्यांनी पण मला तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, पुरस्कार कोणी किती शिफारस केलं ते ऐकू नका, विश्वास घेता. क्रेडिबिलिटी आणि विश्वसनीयता इज द बिगेस्ट कॅपिटल ऑफ 21st सेंचुरी. मी नेहमी काही लोकांद्वारे तो नाही म्हणायला शिका ना, खोटं आश्वासन कशाला देतो. मी एखाद्या वेळी बोलतो की हे होत नाही काम, तुम्ही चुकीचं आणलं मला नाही करायचं, मी करणार पण नाही, तुम्ही येऊ नका पुन्हा कामाला. मला म्हणतात तुम्ही एवढं स्पष्ट कशाला बोलता, म्हणलं लोकांना मूर्ख बनवायचा धंदा का, मी करतो करतो गोडगोड बोलता आणि काहीच करत नाही, खोटं का बोलतं, होतं हो नाही तर नाही सांगा, पण लोकांची फसवणूक करणं बरोबर नाही. आणि म्हणून कधीतरी कुठेतरी या सगळ्या गोष्टीतून आपण हळूहळू समाजामध्ये काही परिवर्तन करतो.
मला विशेषतः कृषी क्षेत्रामध्ये आज ज्या बाबतीत तुम्ही या सकाळच्या पत्रकाराचा गौरव केला, मी कुठे आता मला जेव्हा ऍग्रोमन मिळतं तर इतर वर्तमानपत्र मी पहिले शेतीचं वाचतो, माझा चॉईस आहे त्यात नक्कीच मला काहीतरी नवीन प्रयोग पाहायला मिळतो. अशा अनेक कृषी पुरवणा आहेत निर्णयाच्या, त्याच्यात खूप माहिती मिळते आणि म्हणून ही माहितीचं जे ट्रान्सफॉर्म आहे ते खूप उपयोगाचं आहे. मी एका अंकात द्रोण पाहिला, मी द्रोण पाहिल्यावर मी लगेच ठरलो की आपल्याकडे द्रोण आणायचे. द्रोण आणले, आता 5,000 acres द्रोणनी स्प्रिंग झाले. त्या वर्तमानपत्रात जर द्रोणवर ऍग्रीकल्चर करता द्रोणचा उपयोग लिहिला गेला नसतं तर मला ते सुचलं नसतं, आणि मला ते सुचलं नसतं तर त्याचा प्रयोग नसतो झाला. त्यामुळे इतकं महत्वाचं काम आपल्यापैकी अनेक लोक करत असतात. त्या सगळ्या पुरस्कार मिळालेल्या पत्रकारांना माझ्या खूप खूप शुभेच्छा, आणि विशेषतः मराठी पत्रकार परिषदेने आज प्रकाशजींचाही सत्कार केला आणि या सगळ्यांचा सत्कार केला त्याबद्दल पत्रकार परिषदे मराठी पत्रकार परिषदेला देखील मी माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रमात मी आलो तर पुन्हा एकदा जुन्या पत्रकारांशी अनेक लोकांशी आज भेट झाली याचाही मला आनंद आहे. खूप खूप धन्यवाद. नमस्कार. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.